मान्सून स्पेशल जेपी धमाका ऑफर, चक्क 50% सूट. फक्त 101 रुपये भरा आणि LED टीव्ही आणि रेफ्रिजरेटर घेऊन जा. 48,000चा 32 इंची टीव्ही आणि रेफ्रिजरेटर 23,990 मध्ये. 60,000चा 43 इंची टीव्ही आणि रेफ्रिजरेटर 29,990 मध्ये. 96,000चा 50 इंची टीव्ही आणि रेफ्रिजरेटर 47,990 मध्ये. 1,10,000चा 55 इंची टीव्ही आणि रेफ्रिजरेटर 54,990 मध्ये. जेफी रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग, बजाज फायनान्स अवेलेबल. ऑफर आमची, निवड तुमची. हायर कंपनीचा 52,500चा डबल डोअर कन्व्हर्टेबल फ्रीज फक्त 40,000त, त्यावर 25,000चा LED टीव्ही अगदी फ्री. टीव्ही नको असल्यास वॉटर प्युरिफायर, वॉशिंग मशीन किंवा फ्रीज ग्राहकांच्या निवडीनुसार वरील ऑफर मध्ये दिला जाईल. अपोजिट बापूसाहेब स्टॅच्यू, चिटणीस कॉम्प्लेक्स, शॉप नंबर 6, मेन रोड, तालुका सावंतवाडी. 9822 12 31 02 आणि 9423 05 34 59.